नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ब्लॉगच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष ठाकरेकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर मित्रांनो, आता मी आहे कसाल पुलावर। तर आजच्या भागात आपण चाललो आहोत मंदार शेटे याच्या गावी। इंस्टाग्रामवर भरपूर प्रसिद्ध आहे, तर आपण त्याच्या गावात जाणार आहोत आणि त्याच्यासाठी आपण एक छोटंसं गिफ्ट आणलंय, तर ते गिफ्ट देखील त्याला द्यायचं आहे। तर मित्रांनो, या भागात आपण मंदारविषयी माहिती घेणार आहोत, त्याच्यापासून गावात देखील फिरणार आहोत। तर यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। आम्ही आता पोचलो आंबरड बाजारामध्ये। तर इकडे आंबरड बाजार असा आणि ज्या माणसांसाठी आम्ही इलेलो तर ते आता इकडे असं दोघे जण, मंदार शेटे आणि श्री तेली। तर हे दोघं जण इन्स्टावर भरपूर फेमस असतात। तर मी आज कुडाळला गेलेलो आहे, त्यावेळी मंदारला मी फोन केलेला आहे। त्याच्यासोबत श्री भेटणार होतो, ह्या माका कन्फर्म नव्हता, पण तो पण इलो। तर मंदार, बाकी कसं मजेत? एकदम तुमच्या आशीर्वादान। आमचे आशीर्वाद कसले श्री भाई? सगळ्यांचे जे बघतात आता माका, हा, त्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद असतात, म्हणून आम्ही म्हणून तू आज माझा शूट करू गेला। बरोबर हे तुम्ही सगळे बघताच, आमच्या तुमच्यामुळे आम्ही या सगळ्या पुढचा करू शकतो। बरोबर श्री भाई, बाकी निवांत सगळा? म्हणजे सध्या काय काम धंदो काय चालू? सध्या फिलहाल मी जरा लग्न झाली आता लोकांचा जेवण झाला। हा, खरं तर आम्ही फोटोग्राफी करतो। बरोबर, हो। आणि आता लग्नाचं सीझन संपलेला, त्यामुळे आता आराम। आता सध्या पावसाची वाट बघतो आणि कधी मासे मारू गावतो भेटतात त्या बघतो। कोकणी माणूस आपलं असंच असतं, कधी एकदा मिरगाचं पाऊस पडतं आणि मासे आणि कुर्ले गावतात। तर मंडळी, आपण यांच्या दोघांसोबत गजाली मारतलो स्पेशली, तर ते पुढे नक्की बघा। आत्ताच मंदार आणि भेटले, तर आम्ही आता पहिल्यांदा थंडा वगैरे पिऊक जातो आणि मग त्याच्यानंतर मस्तपैकी यांची मुलाखत घेतलेलं आहे मालवणी। भाई, आता कुठल्या दुकानात जाऊया? काय बोलता, सगळे दुकानं तुमचीच असतात? हो, आम्ही जेवणच निघालेलो। नाही नाही, नको नको, आज वार खायचो, आज गुरुवार आहे ना, आज कोंबो बिंबो चलता तुमका। आता पहिल्यांदा आम्ही थंडा पिऊक जातो आणि नंतर मग तुमका भेटतो। आता आम्ही चाललो जरा फिराक, वरती पाऊस येता, ढग बी गेलेले असत आणि बघूया जरा आंबरड गाव कसा। आता मंदार आणि श्री पुढे चालले आहेत। 202 नंबरची बुलेट, त्यांच्या गाडींचे काचे आता 101, 202 आणि 303 असे नंबर असतात भारी, आणि तिन्ही गाडी एकत्रच लावलेले असतात कधी पण। ही नदी तुमची? आमची गाडी हैसर लावलो आणि सीन बघा इकडे मस्त सॉलिड। आमची इकडनं नदी आहे, म्हणजे ही कळसुले आमचा तलाव आहे ना, हा, त्या तलावाचं पाणी इकडे येतं। वर्षाच्या 12 महिने आमका पाणी असतं। काय बोलतं? पाणी असतं वर्षाच्या 12 महिने, आणि हा आता दिसत नाही हा, व्हाळा त्या साईडने। तर तो आमच्या तिकडे, आमच्या रस्त्यात मोरी आहे तिकडे। ओके, धरूक भेटतो हैसर का? हैसर मासे गावत असतले ना भरपूर मासे। आणि कुर्ले कुर्ले पण तिकडे व्हाळात, तकडच्या वाळात। मग आता भेटतं ते इकडे। ह्या वर्षीचे आता कुर्ले पकडलास की नाही? वेळाचं अजून त्यांच्या बिळाक पाणी नाही लागला। अरे आमच्याकडे पण काल तास झाला, आमका वाटलं काय पाऊस पडलो, म्हटलं येतीत कुर्ले, गेलो बघू, अरे बिळात डायरेक्ट आतमध्ये पडाक लागले। आमच्या इकडे बिळा बघूची लागत नाही, खडकावर। हो, असं कातळा भरपूर, आणि खडपत कुर्ले ना, म्हणजे पाऊस पडला की एकदम बाहेर येतात। सीनरी बघा एक नंबर, वाव। नेक्स्ट टाइम येतलं तेव्हा तुका आम्ही शिवगुमठा घेऊन येतो। नक्की नक्की जाऊया। जमनीत जाऊचं लागतं आतमध्ये, हा, भारी मजा येते। आता सगळं सांगितलं तर मग बरोबर, पुढच्या व्हिडिओत नाही यायची, तर तो एक आपल्या कंटेंट मिळाला। नॉनव्हेज खाऊचा नाही हा, म्हणजे आधीपासून काय सांभाळायचं लागतं काय? म्हणजे निदान
आता कसं आम्ही आज खाल्लो म्हणून हा. काल खाल्लं असतं तर ओके, तर तसं काय प्रॉब्लेम नाही ना. ठीक आहे, मग पुढच्या वेळी वार बघून येऊ काय. अरे पण मी ती व्हिडिओ जर बघू केलाय वार तू बघून येते आमका आधी विचार वार तुमचं बाबानं कसं होतो. अरे तो विषय नाही, पण आता तुम्ही मगाशी बोललास की तुमका पार्टी करतले मग कोंबो घालतलंय, मग कोंब्याचा आणि आपण पाया पाडा इल्याच्या नंतर घालतो. चलत ना, पण त्याच्यासाठी माका वार सोडूक होय. मग ते कोंब्याची पार्टी वगैरे घराकडे करूची नसतं बाहेर असतं नदीवर बिदीवर बसा. होय होय, इकडे सिनरी मस्तच असा एक नंबर. आणि आता पावसातच करूया. नक्की नक्की. मंडळी, आज मी मंदारला भेटतोय, तर मंदारसाठी या खास गिफ्ट आम्ही आणलेलं सुवर्ण कोकण ब्लॉगची आमची जर्सी. तर आता आम्ही ती मंदारला देतोय. मंदार भाई, सुवर्ण कोकण चॅनल कडून तुका गिफ्ट. धन्यवाद. थँक्यू. भारी या एक नंबर. ऍक्च्युली या टी शर्ट देवसाठी मी 2 वेळा गेलेलो आहे, पण सध्या ते आताच बोललो की लग्नाची भरपूर शूट होती, त्याच्यामुळे वेळ गावत नव्हतो आणि आमचे पण साईट चालू होते. तर आज तो योग इलो जमान. म्हणजे काय बोलतात ना, काहीतरी वेळ येऊची असते, एक प्रत्येक गोष्टीची एक वेळ असते. मी सकाळीच सांगितलं ते का म्हणलं आज असं आहे मी आज ये बिंदास आज ये. होय, तर आज मी इकडे कुडाळला गेलेलो आहे. म्हटलं जाता जाता भाईचं गिफ्ट पण घेऊया. तर आता आम्ही गजाली मारतलो पूर्ण यांच्याविषयी, म्हणजे मंदार विषयी आणि श्री विषयी आपण माहिती घेतलो. तर ह्यो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मंडळी, आता आम्ही इलोय आंबरड बाजारात. तर आज आपल्यासोबत असत मंदार आणि श्री. तर यांच्या दोघांसोबत आपण मस्तपैकी गजाली मारतलो आणि ह्यो पूर्ण व्हिडिओ आपलं मालवणीत असतलो, कारण यांचे रील्स पण मालवणी असतात आणि यांच्यामुळे आपली मालवणी भाषा वगैरे ही जगभरात पूर्ण पोहोचता. कारण मंदार भाई आणि श्रीभाई, मी बघताय ना की ज्यावेळी एखादी तुझी रील पोस्ट होता त्यावेळी ती रील पूर्ण बहुतेक जणांच्या, म्हणजे जे कॉन्टॅक्ट लिस्ट मध्ये असतात ना मित्र, यांच्या जवळपास 15 ते 20 जणांच्या तरी स्टेटसला असतात. त्यामुळे म्हणजे भरपूर फेमस. तर त्यांच्यासोबत आज आपण गजाली मारतलो. तर पहिल्यांदा मंदार, मी तुझ्याकडे येत आहे की तू रील्स कधीपासून बनवू लागला आणि असं तुला कधी वाटलं की मी असे रील्स बनवायचे म्हणून? पहिलं तर मी जेव्हा म्युझिकली इलेला माहिती आहे नाही. म्युझिकली, त्यानंतर मग वाटतं डब मॅच इला, त्यानंतर टिकटॉक इला, त्यानंतर आपल्या इंस्टाग्राम. तर मी जेव्हा म्युझिकली होता तेव्हा मी छोटे छोटे व्हिडिओ बनवायचे आणि पोस्ट करायचे. पण तेव्हा पण असे लोक करतात म्हणून मी करायचं. त्यानंतर त्याचं नाव चेंज झालं आणि डब मॅच तर त्याच्यावरती पण करायचं. पण एवढे फॉलोअर्स वगैरे नव्हते तेव्हा, मी पण लहान होते, मला त्याचा 12 वर्ष झाली असतील. ओके. आणि त्यानंतर टिकटॉक इला, तर टिकटॉक वरती करू लागलं. त्याच्यावरती मी लिप्सिंग करायचे, जे दुसऱ्या गाण्यांचं मी फक्त लिप्स करायचे ते. तर त्यानंतर मी एक व्हिडिओ मालवणी केलाय, तर ती मालवणी व्हिडिओ व्हायरल झाली. त्यानंतर मला असं वाटायला लागलं की मी मालवणी व्हिडिओ कसा करतो. तर मालवणी व्हिडिओ सुरू केलाय. तर माझे मालवणी व्हिडिओ सगळेच व्हायरल होऊ लागले. बरोबर. तर फॉलोअर्स वाढले, कमेंट जास्त येऊ लागले. तेव्हा वाटायला लागलं की अजून काहीतरी त्याच्यानंतर हळूहळू समजावं लागलं की आपल्या काय करूचा, अजून काय, म्हणजे तेव्हा फालतू जोक असायचे बरोबर, तरी पण आवडायचे लोकांना. तर त्यानंतर वाटायला लागलं की अजून काहीतरी चांगला करूया. मग फॉलोअर्स वाढत गेले. साधारण 1 लाखाच्या बाहेर माझे फॉलोअर्स होते. आणि नंतर म्हणजे वरती जाता जाता टिकटॉक बंद झाला. होय होय. टिकटॉक बंद झाला, त्यानंतर मी सगळं बंद केलं. कारण एक टिकटॉकच असा होता की तिकडे माझा फॉलोअर्स जास्त होते. बाकी फेसबुक वगैरे तर नॉर्मल, तेव्हा त्याच्यावरती रील्स वगैरे काय ऑप्शन नव्हते. तर इंस्टाग्रामवरती माझा अकाउंट होता, पण जे टिकटॉकचे फॉलोअर्स होते त्यातले काही जण इंस्टाग्रामवरती पण होते. मग ते मला मेसेज करू लागले, जे टिकटॉक वरती होते ते मला मेसेज करू लागले की भावा तू परत व्हिडिओ चालू कर. तेव्हा मूड गेलेलो होतो, कारण भरपूर मेहनत करून 1 लाखाच्या बाहेर आपण जे आपले फॉलोअर्स वगैरे झालेले आणि टिकटॉक बंद झालेला. मग मी इंस्टाग्रामवरती म्हटलं, भरपूर जणांचे मेसेज येऊ लागले. त्यानंतर म्हटलं बघू करू. त्यानंतर इंस्टाग्रामवरती मी एक व्हिडिओ सुरू केलाय. तर इंस्टाग्रामवरती पण माझे जे चाहते असत त्यांचं मला चांगलं सपोर्ट भेटलो. आणि त्याच्यानंतर मग मी आता इथपर्यंत असं आहे. आणि माझा प्रयत्न असतं की आपली मालवणी भाषा लांबपर्यंत जाऊ. म्हणजे एक म्हणजे आता माका कमेंट किंवा माझे सबस्क्रायबर असत किंवा माझे जे फॉलोअर्स असत
ते जेव्हा म्हाका भेटतात तेव्हा सांगतात की म्हणजे भारी वाटतं आमका मालवणी ऐकताना. तर ते कसं इकडचे नसतात, ते आपल्या म्हणजे कोकणाच्या बाहेरचे मुंबईत जे राहतात, कोकणात मुंबईत जे आपल्या म्हणजे पोटा पाण्यासाठी आपल्या गावाच्या बाहेर गेलेत, ते त्यांना काय वाटतं की आपली मालवणी भाषा आपल्या म्हणजे अशी ऐकूक भेटतात. त्यांना असं वाटतं की मी त्या 30 सेकंदासाठी त्यांना वाटतं की मी गावातच आहे. मग ता सुद्धा आमका भारी वाटतं की बाबा तिकड त्यांना आवडतं, कारण ते दिवसभर मेहनत करत असतात आणि त्या 30 सेकंदात त्यांच्या तोंडावरती जी खुशी असतात ती माका हवी असतात. त्याच्यासाठी मी 30 सेकंदाचे व्हिडिओ बनवत असतो. ओके, तर आता तुम्ही मंदारची स्टार्टिंग ऐकलास. मी आता श्रीकडे येतोय. श्री भावा, तू सांग की आता तू म्हणजे तुम्ही लहानपणापासून मित्र काय? मित्र नाही, मग तो भावा माझा. भावच असा? एकाच घरातले. एकाच घरातले. ओके. असेच लहानपणापासून म्हणजे माका गावाची भरपूर आवड. मी मुंबईचो. गावाची भरपूर आवड. 2-3 दिवसाची सुट्टी जरी भेटली तरी मी मुंबईवरून डायरेक्ट गावात. यो बरोबर मालवणी माणूस. डायरेक्ट गावाची माका पहिल्यापासून आवड. आणि आम्ही 24 तास एकत्र, फिरायचा असला किंवा काय असला त्याचा एकत्र. आणि तशीच म्हणजे याचे व्हिडिओ वगैरे तसे मुंबईत भरपूर फेमस आहेत. आता आम्ही काय जातो, दिव्यात गेलो तरी ते का भरपूर ओळखणारे आहोत, किंवा डोंबिवलीत गेलो तेव्हा भरपूर ओळखणारे गावतात, फॅन गावतात, त्याचे भरपूर फोटो बिटो काढतात. बघून जरा माका बरा वाटतं, मजा येतात की बाबा माझा भाऊ एवढा वर तगत जाता. बरं वाटतं. श्री आणि मंदार, तुम्ही आता हे इंस्टा रील्स बनवतास, तर ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जॉब किंवा तुमचं प्रोफेशन असा काय असा? मी फोटोग्राफी करतोय. आणि फोटोग्राफी करताना म्हणजे मी रील्स वगैरे बनवतोय, ह्याच्यातनं असा पहिला पण नव्हता आणि आता पण तसा काही इन्कमच्या ह्याच्यात करत नाही. पण जे रील्स करतोय त्याच्यामुळे माझा म्हणजे ज्या ह्या असा म्हणजे कॉन्टॅक्ट हा वाढला आणि त्याच्यामुळे मला फोटोग्राफीत फायदो झाला. बरोबर. त्यामुळे दोन्ही माझ्यासाठी चांगलाच असं म्हणजे त्या इन्स्टाच्या याच्यामुळे भरपूर असे ऑर्डर्स वगैरे कॉन्टॅक्ट वाढल्यामुळे मला ऑर्डर्स वगैरे पण येतो, म्हणजे रेग्युलर चालू असतात. ओके, म्हणजे तू गावाकच असतं? हो, गावाकच. मुंबई कसं जाऊचा विचार नाही केला? ते मुंबई पण म्हणजे आवडता, गाव पण आवडता. फक्त एवढंच की गावातली जे म्हणजे वातावरण मुंबईत भेटत नाही. सगळे म्हणजे दगदगीचं जीवन तिकडचं वाटतं, त्याच्यामुळे माझं गाव आवडतं. ओके. श्रीभाई, तू काय करता? मी आता माझे 2 वर्ष झाली कॉम्प्युटर सायन्स केलं, ग्रॅज्युएशन कम्प्लीट केलं. आणि जॉबचा बघत होता तितक्यात कोरोनाचा तेव्हा मी गावात. आता गावातच आहे फिलहाल तरी. आता मला जरा आराम हळूहळू याच्यावर फोटोग्राफी करता, याच्यावर जात आहे. आणि बाकी आता बघू पुढे. आता या वर्षीपासून कामात पाऊस झाल्यानंतर मजा करून काम नाही. पण तू मुंबईत जातले की गावा कसं तसं काय प्लॅनिंग नाही? गावात घेऊन जाऊन असते. गावात घेऊन जाणं मग गावात काहीतरी बिझनेस चालू करायचं तसं करू शकतोय. बिझनेस वगैरे बिझनेस करूचा विचार आपल्याकडे काहीतरी असा विषय. सेव्हिंग केल्यानंतर मग आपला बिझनेस बरोबर. म्हणजे कसं आपल्याकडची माणसं म्हणजे एकदा आहे ना शिक्षण त्यांचं झाला की एकदा मुंबईत पकडल्याने किती तिकडे अशा. तर तुझं म्हणणं बरोबर आहे की पहिला मुंबईत जाऊन थोडा जरा सेव्हिंग करून मग तोपर्यंत तुझ्याकडे बिझनेस तुझं सेटअप लावू शकतो. एक चांगली गोष्ट असा. मंदार आणि श्री, माका सांगा की ज्यावेळी तुम्ही म्हणजे असे सामान्य असे माणूस होतास, पण इन्स्टा रील्स तुमचे चांगले व्हायरल झाल्यानंतर मालवणी रील्स, आता एक तुम्ही सेलिब्रिटी म्हणून असाच. म्हणजे तुम्ही सिंधुदुर्गात जरी काही फिरलास. आता मी माझा अनुभव सांगतोय की मी तुका कणकवलीत बघितलेलं आहे. आणि जेव्हा बघितलंय ना त्यावेळी तर माका तुका भेटायचाच होता, कारण इन्स्टावर तुका मी बघायचो, पण प्रत्यक्षात तुका बघितलंय मी. पण त्यावेळी अर्जंट माझं काम होतं आणि मी त्या दुकानातून जाऊन येईपर्यंत भाई काही गायब झालेले. तर आता माझ्यासारखं जसं प्रश्न असा की एखादी आपल्या व्यक्ती अशी कोण सेलिब्रिटी अशी भेटली तर मग असं आपण फोटो वगैरे काढतो, पण तसे काय अनुभव तू काही लिहित? म्हणजे काय काय चांगले असतात, काय काय वाईट पण असतात? मी असं विचार करतोय की जर चांगला असा ता उचलत जायचा, वाईट असा त्याच्यावरती दुर्लक्ष करायचं. माझं असा की एक 100 जण असतात त्यातले 2 आपले हेटर्स असतात. तर माका असं त्यांना बाजूक करूचा नाही. बरोबर. माका जे आपले 98 असतात ते आपल्याकडेच राहतील. पण जे 2 जण असतात ते आपल्याकडे कसे येतील त्याचा विचार करतात. माका त्यांना वेगळे करूचे नाही, ते पण माका विचार करते. ओके. श्री भाई, तुझा काय म्हणणं आहे? आता कालचोच विषय बघ, तेव्हा लाईव्ह गेलो. कोणतरी एक म्हणजे व्यक्ती होतो, त्यांना काहीतरी अशी एक केलेला. तो
असे खूप जण असतात की बाबा चांगला बोलणारे असतात, पण ते वाईट विचार करणारे किंवा वाईट कमेंट करणारे पण असतात. बरोबर. पण त्यावेळी आपण त्या बॅड कमेंटवर आपण लक्ष देणं या योग्य नाही. कारण कसं होतं मग आपण पण आपण 2 शब्द बोलतो, परत ते 2 शब्द त्याच्यामुळे त्याच्यात आणि आपल्यात काय फरक पडणार, म्हणजे फरक राहणार. त्यामुळे आपण त्याच्यावर दुर्लक्ष करायचो. आपण आता आपलं काम चालू करायचं. ही एक चांगली पद्धत. सेम आम्ही पण म्हणजे ऍक्च्युली मी तसं हायपर होते लगेच एखादी अशी बॅड कमेंट आमच्या व्हिडिओ केली ना, आमचे तसे स्वभाव तसे तरी खूप कंट्रोल करता. माका तर रागावर कंट्रोल नाही, काय नाही, पण ठीक आहे आम्ही चालवून घेतो. कारण माका सांगत आपल्या म्हणजे जे फॉलोअर्स असतात किंवा जे आपल्या लाईक करतात, आपल्या फॉलो करतात, ते त्यांच्यामुळेच आपण असं. त्यातलं कोणतरी असं नसतं की बाबा गुलाबाचा फुल असा आणि 5 जण इकडे असो तर त्या 5 जणांका गुलाबाचा फुल आवडत असं काय नाही. बरोबर. त्या 4 जणांना आवडत तर त्याला आवडत नाही, त्याला काहीतरी वेगळाच आवडत. म्हणजे असं नाही झालं की ह्यो तो फालतू आहे त्याला गुलाब नाही आवडत, असं नाही. प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. म्हणजे 5 व्हिडिओ बनवले त्याच्यातले 4 आवडले सगळ्यांना, एखादी नाही आवडली, पण एका नाही आवडली म्हणून ती वाईट नाही. अजून दुसरा पब्लिक पण त्यांना व्हिडिओ आवडतं ना. बरोबर, साहजिक. मग सगळ्यांसाठी आपण म्हणजे विचार करून करत असतोय. मी विचार करतो की बाबा माझ्याकडनं कोणती चुकी होऊ नये असे माझे ह्या असतात की बाबा मी ह्या का करतोय त्यात काय चुकीचा काय नाही ना. हे सगळ्याची काळजी घ्यायची लागतात आणि मी घेत आहे. आणि जर काय कधी चुकला तर मोठ्या मनानं माफ करा. तसे आपल्या कोकणातला माणूस समजूतदार. आतापर्यंत पण मी माका आता फेसबुकवरती साधारण 50,000 फॉलोअर झाले. म्हणजे 40,000 हे असत फॉलोअर्स असत आणि फ्रेंड 5,000 पूर्ण असत आणि रिक्वेस्ट वगैरे असत. त्यामुळे 50,000 फेसबुकवरती असलेले, इंस्टाग्रामवरती 20,000 असत आणि युट्यूबचे माझे 35,000 सबस्क्रायबर असत. सगळीकडनं मला कमेंट बघूचे असतात, इंस्टाग्रामचे मेसेज बघूचे असतात, फेसबुकचे मेसेज बघूचे असतात. मग माका जेवढा शक्य होता, कारण माझी दुनियादारी पण असं, माझी घरची कामं असतात, व्हिडिओ बनवणं असतं, व्हिडिओ एडिट करणं असतं, सगळं मीच करतोय आणि सगळे अकाउंट मॅनेज मीच करतोय. त्यामुळे सगळं पॉसिबल नाही होत की मी प्रत्येकाला रिप्लाय देईन किंवा ह्या सगळं पॉसिबल नाही. पण माका त्या गोष्टीचा वाईट वाटतं की मी त्यांच्यापर्यंत म्हणजे त्यांना रिप्लाय देऊ शकत नाही. तर तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. होय, जसं पसर वाढत जातं ना तसे आपले हात पण थोडे तुकडे पडत जातात. बाकी असं माका हेका माहिती हेका असं वाटलं असत की माका ऍटिट्यूड नाही. फक्त काय की तेवढा आता मॅनेज नाही होत. कारण मेसेज माका वाटतं दिवसात इंस्टाग्रामवरती 200-300 मेसेज असतात, फेसबुकवरती 400-500 मेसेज असतात. एवढ्या मेसेजचे जर रिप्लाय देत बसले तर माका व्हिडिओज बंद करतो. आणि एक तुमका सांगताय की मंदारला जर तुमका फोन करून यायचं असत ना तर पुण्यासारखं 1 ते 4 या वेळेत यायचा नाही. कारण तो झोपलेलो असता आणि फोन उचलत नाही. कारण याच्या वेळी 2 वेळा माका फटको पडलेलो असा. मोबाईल कसा होता देता भरपूर जणांना टाइम, आमच्याच नंतर लक्षात राहत नाही. बरोबर. काम म्हणजे सगळीकडनंच म्हणजे एक कमेंट बघूचे असतात, मेसेज पण बघूचे असतात. मेसेजचे म्हणजे काही कामाचे पण मेसेज असतात, ते मेसेज बघूचे लागतात की बाबा काय हा कोणाला. बरोबर, ऑर्डर वगैरे ते पण सगळं बघूचे लागतं. बाकी असं तुम्ही अजिबात वाटत तुम्ही इग्नोर करताय. मी कोणाला इग्नोर करत नाही, फक्त त्या रवान जाता. कारण मेसेज येत राहिले का ते खालती जातात आणि त्यामुळे आता माझ्याकडनं होऊन जातात असं. आणि मी काय म्हणतोय बोलतो का, बाकी त्यांच्यामुळे जे बघतात आता मला त्यांच्यामुळे आम्ही असो. त्यामुळे तुम्ही माझ्यासाठी सर्वस्व असा. बरोबर, असेच सपोर्ट आमका करत राहा. आणि आता किती फॉलोअर्स काहीतरी 35,000 की 40,000 आहेत ना. कुठे इंस्टा 20,000 आहे. तर इंस्टा 20,000 ते अजून पण वाढावेत. आणि अजून एक आता मी ऑब्झर्व केलंय की हल्ली तुझं अकाउंट एक हॅक झालेला, पण तेव्हाच तो काय विषय झालेलो. तो विषय असं झालेलो की माझा पहिला टिकटॉकचा अकाउंट होता, आपल्याकडे बॅन होता. बरोबर, टिकटॉक बॅन होता. तर कुठे झालेलं ते अरब
जो हॅक केलेला तो अरब वाला होतो. तर तो माझ्याबरोबर चॅटिंग पण नंतर केलं त्यानं की तुझा टिकटॉकचा अकाउंट माका दे, पासवर्ड वगैरे, त्यानंतर मी तुला इंस्टाग्रामचा अकाउंट मागे देतो. म्हणजे का तिकडे युज होत असत, कारण आपल्या इंडियात बॅन असतात तिकडे टिकटॉक वगैरे चालू आहे. तर तो त्या घेऊन व्हिडिओ वगैरे डिलीट करून तो विकणार असतो किंवा काय करणार असतो माका एवढी आयडिया नाही, पण तो करणार असतो. त्याच्यासाठी त्यानं माझा हॅक केला. मंडळी ऍक्च्युली माका तुमका मंदारचा आणि श्रीचा गाव दाखवूचा होता पूर्ण, आणि आम्ही मस्त की पूर्ण फिरान व्हिडिओ शूट करणार होतो, भरपूर मजा मस्ती करणार होतो. पण नेमको पाऊस इलो आणि आता मगाशी धरलेलो पाऊस, तर म्हणून आम्ही मस्तपैकी ह्या एक बाकडा धरला आणि ह्या अजून कोणचा उचलून आणला बाजूच्यांचा, तर हैसर बसून गजाली मारले. पण नेक्स्ट पाऊस लागता म्हणा. तर नेक्स्ट टाइम जेव्हा मी भेटा केलं ना या दोघांका, तर त्यावेळी आपण पूर्ण गाव फिरतलो आणि काय चिकन करतोस की नाही कोंबडी. आमची दरवाराला पार्टी असतात, तेव्हाच करूया. आतापर्यंत चिकन खाऊन येऊयात, नाही तर आम्ही अजून मंदिरात जाणार होतो एक दोन. तर मंडळी ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं तो आमका कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर भावाशी सपोर्ट करा नक्की, कारण आपल्या कोकणातलो असा आणि आपली माणसं कशी पुढे जातील त्याचा विचार करू. मंदारच्या इंस्टाग्राम चॅनलची लिंक मी देईन. ऍक्च्युली आमचे भरपूर सबस्क्रायबर्स आणि भरपूर मित्र फॉलोअर्स असतात, तरी पण जर कोण चुकला असाल तर तुम्ही डिस्क्रिप्शन मध्ये जावा, थैसर मी लिंक देतोय. श्रीच्या अकाउंटची पण मी देतोय लिंक, त्याका पण फॉलो करा, कारण तू पण व्हिडिओ बनवूक चालू करतल. मी करतलय, खूप वेळा सांगल्यान माका अंदाज इलो जरा. विषय काय होता मी कशात सांगतोय की तू युट्यूबर असेल, तो पण असलो ना तर दोघांका की सपोर्ट होता. तू करतो तर त्याला काहीतरी आयडिया येतात, तो करतो. बरोबर. आता इकडे मी एक व्हिडिओ बनवतोय, तर मीच विचार करत असते त्या गोष्टीचा की काय व्हिडिओ बनवतो. तर म्हणून मी एका सांगितलं की तू पण चालू केलं तर तू तुझ्या सुद्धा चालू केलं माझी आहे, आणि ते करता करता त्याच्यात आपल्या वेगळा काहीतरी लवकर चालू कर. आणि आमच्या सुवर्ण कोकण ब्लॉग कडून तो काय शुभेच्छा. माझ्यापेक्षा फॉलोअर्स. बरोबर. सगळे आपण एकत्र. तर म्हणजे कोकणातली माणसं पुढे गेली तर बस, कोकणी भाषा ही जाऊ जगभरात. सगळ्यांचा आमचा एकच उद्देश होता आणि याच्यासाठी म्हणून आम्ही सगळे एकत्र असतो. तर हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं तर आमका नक्की सांगा. आता पाऊस येलो, तुमचा आवाज काय येतलो नाही, तर हे व्हिडिओ आता आम्ही इकडेच एंड करतो. भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार.